पैसे नाही घेणार मी परत राऊंड कट करायला. आता तिच्या ट्रिपसाठी तिला केस कट करून देते मी. हा मी मला म्हणलं जायचंय चालतंय का नाही व्हिडिओ. मला जायचंय मोबाईलकडे बघायचं कॅमेरा. पुन्हा पुन्हाला चालत नाही. नाही करण्यात आलो व्हिडिओ. कानाची खाली येतील ना जास्त पण नका येऊ. नाही मी जास्त कापणारच नाही. मी लेअर करणार तिच्या हितनं असे लेअर पाडणार तिच्या ट्रिपसाठी. म्हणून तर तुम्हाला म्हणलं पैसे नाही घेणार मी परत राऊंड कट करायला. आता तिच्या ट्रिपसाठी तिला केस कट करून देते मी. हा कधी ट्रिप आहे? 5 ला आहे. तोपर्यंत राहील का सेटिंग? सेटिंग नाही राहिली तर सेटिंग करायला परत ये 4 तारखेला.
start again. It's a rich thing. Thank you.